फ्रेंड्स, तुमचं नूतन किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत मांदेली फ्रायची रेसिपी। चला तर मग आपण बघूयात आपल्याला ह्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे। मी इथे 1 प्लेट मांदेली स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहेत। आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे। कोथिंबीर ऑप्शनल आहे। आपल्याला एक लिंबू लागणार आहे आणि आपल्याला मीठ, हळद, आपला रोजच्या जेवणातला मसाला आणि लाल तिखट लागणार आहे। चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात। आता आपण आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहोत। 7 ते 8 पाकळ्या लसणाचं थोडंसं आलं असं वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले मांदेली आहेत त्याच्यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे। लिंबू जास्त लागत नाही। थोडीशी आलं लसूणची पेस्ट, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हळद टाकायची आहे। 1-1.5 चमचा आपला मसाला टाकायचा आहे। मसाला आपण चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ह्याला मॅरिनेशनची गरज लागत नाही। मांदेली ही खूप हलकं असं फिश आहे। आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत। तेल आपल्याला पॅनला पूर्ण सगळीकडे लावायचं आहे। मांदेलीचे पीसेस आपले जास्त आहेत आणि आपल्याला कमी तेल वापरायचं, त्याच्यामुळे पूर्ण तव्याला आपण असं तेल पसरवून घ्यायचं आहे। शक्यतो असं फ्लॅट पॅन वापरा, त्यामुळे मांदेली व्यवस्थित असे बसतात। आणि आता आपण सगळीकडे तेल पसरून घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मसाला ॲड करून घेतलेला आहे। आता आपण सगळे पीसेस आपले घोळवून घेतलेले आहेत आणि आपण एक एक करून आपल्या पॅनमध्ये टाकणार आहोत। सो आपल्याला जिथे तेल खूप साठलेलं आहे तिथे मांदेलीचे पीसेस घेऊन जरा बाजूला करायचे आहेत। सो आपलं तेल सगळ्या पीसेसला व्यवस्थित लागतं आणि मांदेली अशी कुरकुरीत फ्राय होतात। हे मांदेली आपल्याला जास्त वेळा पलटी करायची नाही आहेत, 2च वेळा करायचे, हे पटकन शिजतं। आपल्याला दुसरी साईडही फ्राय करून घ्यायची आहे। एक एक आपल्याला पीसेस पलटी करून घ्यायचे आहेत। याला पलटी करताना व्यवस्थित करायचं आहे की हे पटकन शिजतं। सो मधून तुटायची शक्यता असते, ते अवॉइड करायला व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं आहे। जेवढे बसतील तेवढेच पीसेस आपल्याला पॅनमध्ये टाकायचे आहेत। ह्याच्यासाठी आपण मध्यम आकाराचे असे मांदेली घेऊ शकतो फ्राय करायला, जास्त छोटे नाही घ्यायचे। आता आपली मांदेली फिश फ्राय रेडी आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा। खूप कुरकुरीत असे हे मांदेली फ्राय होतात। तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका।